नमस्कार, मी दीपाली माशेलकर। रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते। सध्या लॉकडाऊनचा काळ सुरू आहे। सगळेजण आपापली काळजी व्यवस्थित घेत आहात ना? बाहेर तर आपण पडू शकत नाही आणि मला माहितीच आहे, सगळ्यांना गोड काहीतरी खावंसं वाटतच असतं आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी एकदम झटपट आणि इन्स्टंट जलेबीची रेसिपी घेऊन आली आहे। त्यात एकदम कमी आणि घरच्या घरी असलेलं साहित्य वापरून ती आपण बनवू शकतो। चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया। हा मी 1 वाटी मैदा घेतलाय। हा मैदा 1 वाटी म्हणजे आपण जेवणाची वाटी वापरतो ना ती। 1-2 चमचे मी बेसन घेतले, तर ते पण आपण ह्याच्यात घालूया। 3 चमचे मी दही घेतले, ते पण आपण ह्यात घालू। थोडंसं मीठ घेतलंय, अर्धा टीस्पून, ते पण आपण घालू। आणि हा मी खायचा सोडा घेतलाय, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेकिंग पावडर घालू शकता किंवा विदाउट पण तुम्ही असंच बनवू शकता। हा थोडासा मी कलर घेतलाय, तर तो घालू आपण। हे सगळं मिक्स करून घेऊया चांगलं। हे सगळं आपण आता पाण्याने भिजवून घेऊ आणि हे आपल्याला एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम असं जाडसर असं भिजवायचंय। पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालून मिक्स करा। एकदम पाणी घातलं तर मग पातळ होईल। तर हे आपलं आता चांगलं मिक्स झालेलं आहे। हे आपल्याला आता 10 मिनिटं जरासं बाजूला ठेवूया आपण, थोडंसं ॲक्टिवेट व्हायला पाहिजे। तर तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊ। तर ही मी तशीच 1 वाटी साखर घेतली आहे आणि तेवढंच आपल्याला 1 वाटी पाणी घालावं लागणार। थोडंसं घालते। हा पाक आपल्याला 5 मिनिटांपर्यंत उकळत ठेवायला पाहिजे। साखर सगळी विरघळली आहे आपली। हे थोडं आपण केशर घेतलंय, एक 7-8 धागे आहे ते पण आपण घालूया। त्याला थोडा चिकटपणा आला पाहिजे, तर मग समजावं की हा पाक तयार झालाय। आता झालाय आपला पाक। बंद करते। हा असा एक तारी आला पाहिजे, अशी एक तार दिसली पाहिजे आपल्याला। दिसतंय अशी। तर हा पाक आपण आता बाजूला ठेवूया आणि आपण आता जिलेबी करायला घेऊया। एवढं झालं पाहिजे। हे आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे। तर आपण आता पॅन ठेवू आणि तेल तापवायला घेऊया। तेल तापेपर्यंत आपण आता हे मिश्रण या प्लास्टिकच्या पिशवीत काढून घेऊ। ही मी आयसिंग बॅग घेतली आहे, तुम्ही पाहिजे तर दुधाची पिशवी पण वापरू शकता। तर ह्यात मी हे ओतते। याला आपण आता छोटंसं कटिंग करून घेऊ। तापलंय आपलं तेल। आता ही जी जिलेबी आहे ती आपण तळून घेऊ।
चांगली तळून घेतली पाहिजे आपल्याला. ही आपली आता झालेली आहे. हा जो पाक आहे ना त्याच्यात आपल्याला ही घालायची. ह्या जिलेब्या ज्या झाल्या त्या आपण आता काढून घेऊया. जिलेबी आपली तयार झालेली आहे आणि ड्रायफ्रूटने मी तिला सजवून घेतले. तर ही जिलेबी घरी तुम्ही नक्की बनवा आणि कॉमेंट्समध्ये मला कळवा. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सर्वजण घरीच राहा.